रमेश नाईक, शिवसेनेचे माजी राज्यपाल. आमच्याच वाड्यावर असे 2 प्रचंड खड्डे पडले. त्यामुळे आता पावसाच्या काळात हे खड्डेमय रस्ते झाले. त्याला जबाबदार कोण हे मला माहीत नाही, पण हे काम वास्तविक PWD खात्याचं, बांधकाम खात्याचं हे सर्व काम. पण बांधकाम खातं एवढंच काय, मी ज्यावेळी पणजीहून येतो त्या गिरीला जर तुम्ही बघितलं असाल, सगळ्यांनी बघितलंय, एक मोठा खड्डा सर्व्हिस रोडला पडलेला मोठा, आणि हा पावसा अगोदर होता. तर माझ्याबरोबर कोण मित्र होते, त्या मित्राला म्हटलं बघा पावसानंतर सुद्धा हा असाच राहणार, आणि मग सरकार म्हणणार काय, पावसामुळे आम्ही ते करू शकलो नाही. हा जो प्रकार चाललाय मला काय समजत नाही. संबंधित आता म्हापशाला घटना घडताय, तर म्हापशातल्या आमदार असू दे, मंत्री असू दे, त्यांनी एक चक्कर कधीतरी 8, 10, 15 दिवसांनी चक्कर तरी म्हापशात मारली पाहिजे. आपल्या म्हापशातले रोड सगळे कसे आहेत आणि काय काय इलेक्ट्रिकल अडचणी काय वगैरे ह्या सगळ्या बघितल्या पाहिजे. पण हे कुठंही बघितलं जात नाही. सरकार, मुख्यमंत्री याच्याकडे का दुर्लक्ष करतात हे मला माहीत नाही. आणि PWD मंत्री तर मला वाटतं तर झोपलेलाच आहे, अक्षरशः झोपलेला आहे. तो घोरतोय, त्याला काही पडलेलं नाहीये. त्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत. आता पुरुषभर खड्डा मेन रस्त्यावर माझ्या वाड्यावर आहे पुरुषभर खड्डा, आणि तो खड्डा असा आत गेलाय की संपूर्ण रस्ता तो पोखरला जाणार आहे. त्यामुळे तात्पुरती तिथे माती घातली आहे म्हणून प्रश्न सुटणार नाही, तर तो संपूर्ण रस्ताच खडून तो व्यवस्थित केलं पाहिजे. जे काय हे असतील लोबरा वगैरे ते घालून त्याच्यावर व्यवस्थित ते केलं पाहिजे. वरच्यावर डांबर घातलं आणि डांबराच्या जागेवर मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर काळा रंग लावत आहे. त्यामुळे हा प्रकार घडतोय. त्यामुळे ह्या ठिकाणी जेव्हाही रस्ते करतात त्यावेळी आमदारांनी किंवा PWDच्या इंजिनियरांनी लक्ष दिलं, आणि ह्या प्रकार इकडे संपूर्ण गोवाभर कुठेही गेला तरी हा प्रकार असतो. म्हापशात तर सर्वात जास्त आता media channel and press bell icon for latest notifications.